नमस्कार. MH न्यूजमध्ये मी संदीप आपलं स्वागत करीत आहे. परभणी जिल्ह्यातील चुडावा येथील बुद्धविहार चुडावा या गावी माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 124व्या जयंती सोहळा साजरा करण्यात आला. चुडावा येथील बुद्धविहार व गावातील बुद्ध उपासक उपासिका यांनी मिळून 7 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. स्पर्धा त्यामध्ये आणि माता रमाई जयंतीस प्रवक्ता म्हणून लाभलेल्या ज्योतिताई बगाटे कोषागार नांदेड यांनी उपासक उपासिका यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांना पुष्पार्पण करून पुढील कार्यक्रमास सुरुवात झाली. गावातील ज्येष्ठ नागरिक व वंचिशील बुद्धविहार कमिटी समिती व गावातील मंडळी या कार्यक्रमास हजर व पंचशील ध्वजाचे रोहन केले आणि उपासक उपासिका यांना मार्गदर्शन करणारे माननीय बालासाहेब संभाजी शेळके यांनी चुडावा येथील बुद्ध विहार समितीचे कमिटी अध्यक्षच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आले व ज्योतिताई बगाटे यांनीही रमाईच्या विषयी जीवनी महिलांना व तेथील उपासक उपासिका यांना मार्गदर्शन करण्यात आले. चुडावा बुद्धविहार येथील शिस्त व धम्माचं आचरण कसे करावे या ठिकाणी त्यांना एक वाव मिळाला. त्या ठिकाणची असलेली स्वच्छता पाहून त्यांना अभिमान वाटेल असं कौतुक त्यांनी या गावातील महिला व पुरुषांची केले. MH न्यूज जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायलाही विसरू नका. आमच्या चॅनेलवर समाजातील प्रत्येक चित्र व व्हिडिओज कुठलीही घटना जशास तसे दाखविण्यात येते. तर आपणास विनंती आहे, जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व शेअर करायलाही विसरू नका. जय भीम, जय भारत. व कार्यक्रमाच्या दिवशी माता रमाई व भीम गीतांचा कार्यक्रम प्रबोधनात्मक सामनाचं आयोजन करण्यात आले होते. माता रमाई जयंतीनिमित्त सर्व कार्यक्रमाचे आयोजन संपन्न झाले. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदरसा विषय ताईने सादर केला होता. तुझ्या गावातला मला भीम पाहू दे पाहिजे पाहिजे. नाही नाही पाहू दे. नाही पाहिजे पाहिजे कुठं म्हणल्या पाहू दे हो जाऊ.
निघाला?